शनिवार रविवार होऊन गेल्यानंतर सोमवारी खरं खूप कंटाळा येतो। मुलींचे डबे बनवायचे होते आणि मला पण बाहेर जायचं होतं। शेवग्याची पातळ रस्सा भाजी केली, फ्लावर वाटाण्याची डब्यासाठी भाजी केली, कणिक मळून घेतली आणि मी पण आवरून घेतलं, कारण मला आमच्या इथं गावामध्ये दिंडी आली होती ना, तर दिंडी सोबत जायचं होतं। तर तेवढंच एक वेगळं काहीतरी होतं आणि छान वाटतं, म्हणून मग मी आवरून निघाले। तर चपात्या राहिल्या होत्या करायच्या, मग 4-5 चपात्या करून घेतल्या आणि पोचले। हे आमचं गावामधलं विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, तर त्याच्या समोर थांबली होती दिंडी। मग सोबत निघालो, खूप फ्रेश वाटत होतं। सगळ्या बायका इतक्या छान आवरून आल्या होत्या आणि चालत शनीनगरपर्यंत पोचलो आम्ही। तिथे गवळीवाड्याचं गणपती मंदिर आहे, तर तिथे नाश्त्याला थांबले होते सगळे। नाश्ता वगैरे झाला, त्याच्यानंतर मग थोडं पुढे गेल्या की बायका फुगडी खेळायला थांबल्या होत्या, तर सगळे फुगडी खेळत होते, नाचत होते। विठ्ठल नामाचा गजर चालू होता, मी पण फुगडी खेळली आणि भारी वाटलं। एकमेकांच्या मदतीने असं चालत चालत पुढे जायला मजा वाटते, अजिबात दमायला होत नाही, पाय दुखत नाही, काहीच वाटत नाही। खरं हा अनुभव आला मला, कारण आता जास्त चालणं होत नसल्यामुळे मला असं वाटलं की एवढ्या लांबपर्यंत चालत गेल्यावरती बहुतेक दुसऱ्या दिवशी पाय दुखतील, पण असं काहीच झालं नाही। मग दत्तनगरपर्यंत आम्ही चालत गेलो आणि मंदिर आहे तिथं गणपतीचं, सिद्धिविनायकाचं। मग मंदिरात थांबलो, तिथे पण चहाची वगैरे सोय केलेली होती वारकऱ्यांसाठी। मग इथे थोडंसं भजन वगैरे म्हटले। बाहेर पाऊस चालूच होता आणि मला अचानक लक्षात आलं, 11:45 होत आले होते, मला शर्वीला आणायला जायचं होतं, म्हणून मग लवकर तिथून बाहेर पडलो आणि रिक्षा पकडली। आणि येताना पण चालतच यायचं होतं, पण आता पर्याय नव्हता, कारण लवकर घरी पोचून तिला आणायचं होतं। तिला घेऊन आले, मग तिचा अभ्यास घ्यायचा होता, स्वयंपाक तर सकाळीच झाला होता। सावली टिफिन भरून घेऊन गेली होती तिची, ती अभ्यास चालू होता आणि थोडंसं तिचं मागं पडलेलं आहे इतर मुलांपेक्षा, कारण ज्युनियर KG ती दुसऱ्या शाळेत असल्यामुळे तिचा पोर्शन कंप्लीट झाला नव्हता, म्हणून मग थोडंसं जास्त वेळ बसून करून घ्यावं लागतंय। त्यानंतर तिला बळबळ क्लासला पाठवलं आणि सावलीला आणायला गेले, तर पाऊस पडतच होता। मग एका ठिकाणी थांबलो आणि मग घरी आलो। असा होता माझा दिवस।